फ्रेंड्स, मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं प्रज्ञा सुयोग या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. तर बाप्पा खाली घेतलाय आणि आरती वगैरे पण झाली आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही निघू. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका.
गणपती चालले जैन पडे ना जा प्रत्येक गणपती ठेवत जा ओके अरे आठपा लवकर कशी गर्दी काय होत आहे तिकडे वालेवाडी गणपती आली सावकाश गणपती काय गडबड करू नका बस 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 संगीता बस जय देव भाव भगत से कोई शरणागता रे संकट संपत्ति सभी भरपूर पावे ऐसे तुम महाराज को अधिभार गणपती बाप्पा Now
तो बघ तो बघ. मला घेऊन जाते गुळगुळीत आहे मॅडम देऊ पडेल. पाय तर घे ना खाली. इकडनं घे ना इथे उतर आणि बघ बघ हे जाऊ 2 मिनिटं पप्पा येऊ.